सामाजिक राजकीय व्यावसायिक जाणीवेतील फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ महाराष्ट्र 24 न्यूज प्रतिबिंब समाजात. केडी इंग्लिश हायस्कूल नांदुराची वर्ग 7वीची विद्यार्थिनी आणि पत्रकार भाऊसाहेब बावणे यांची सुकन्या कुमारी कनिष्का बावणे हिने डॉक्टर होमीबाबा फाउंडेशन मुंबई यांच्या वतीने घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय सायन्स आणि गणित पात्रता परीक्षेत संपूर्ण महाराष्ट्रातून 32,000 विद्यार्थ्यांपैकी प्रथम क्रमांक पटकावला. कनिष्का हिने 200 पैकी 190 गुण प्राप्त करून महाराष्ट्रात प्रथम येण्याचा बहुमान पटकावला आहे. तिला मिळालेले यश ही शाळेसाठी खूप अभिमानाची गोष्ट असून तिने आपल्या यशाचे श्रेय सर्व शिक्षक वृंदांना दिले आहे. ही परीक्षा 3 टप्प्यात घेण्यात येते. प्रथम व दुसऱ्या टप्प्यात लेखी परीक्षा तर तिसऱ्या अंतिम टप्प्यात मुलाखत घेण्यात येते. या तिन्ही परीक्षा कुमारी कनिष्का बावणे हिने पास करीत केडी इंग्लिश स्कूल इंग्लिश हायस्कूल नांदुरा या शाळेतील विद्यार्थिनी या परीक्षेत महाराष्ट्रातून प्रथम आली आहे. कुमारी कनिष्का हिला मिळालेल्या यशासाठी शाळेच्या समन्वयिका श्रुती नथानी, मुख्याध्यापिका कविता राजपूत मॅडम व उपमुख्याध्यापक श्री गौरव गायकवाड सर तसेच शाळेच्या विज्ञान विभागाला श्रेय देत आहे. शाळेतील सर्व शिक्षकांनी कनिष्काचे अभिनंदन करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र 24 न्यूज साठी प्रतिनिधी इरफान सय्यद. केडी इंग्लिश हाई स्कूल की मैं संचालिका हूँ. मेरे को बहुत गर्व हो रहा है ये बोल करके और ये देख करके कि हमारी ही स्कूल की बच्ची इतना सुंदर परफॉर्म कर रही है और बचपन से यहाँ पढ़ी है तो अब गर्व से कह सकते हैं कि हमारी शाखा बड़ी नहीं अब तो सुदृढ़ भी हो चुकी है. ये देखकर बहुत खुशी हो रही है कि हमारे बच्चे इतनी दूर दूर पहुँच रहे हैं. कंग्रेचुलेशंस कनिष्का बावणे. मैं कविता राजपूत केडी इंग्लिश स्कूलची प्रिन्सिपल बोलत आहे. आपल्या होमी बाबा डॉक्टर होमी बाबाचे एक्झाम कॉम्पिटेटिव्ह लेवल एक्झाम होती. ही नॅशनल लेवल एक्झाम आहे आणि याच्यामध्ये 120 मुलांनी सहभाग घेतलेला आहे आणि यात 7th A मधली कनिष्का बावणे ही मुलगी सर्वप्रथम आलेली आहे पूर्ण महाराष्ट्रातून स्टेट लेवलवर. शी स्टूड फर्स्ट 7th B मधून. महाराष्ट्रातून किती विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला या परीक्षेमध्ये? 32,000 मुलांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि त्यातून आपल्या शाळेतली ही विद्यार्थिनी प्रथम क्रमांकावर आहे. एकूण महाराष्ट्रातून किती शाळा सहभागी झाल्या होत्या या परीक्षेमध्ये? 19,200 मुलं सहभाग झाले होते. शाळा सहभाग झाले होते. त्यामधून कनिष्काने पूर्ण महाराष्ट्रात टॉप केला. हो. त्याला तिला किती मार्क मिळालेले आहेत? तिला 200 पैकी 190 मार्क मिळालेले आहेत. किती टप्पे असतात या परीक्षेचे? याचे 3 लेवल असतात सर. आधी फर्स्ट लेवल असते त्याच्यामध्ये ती क्वालिफाय झाली होती. त्यानंतर दुसरा लेवल होता त्या लेवलमध्ये पण ती क्वालिफाय झाली आणि त्यानंतर तिसऱ्या लेवलमध्ये इंटरव्ह्यू घेतला गेला. त्या इंटरव्ह्यूमध्ये पण खूप सुंदररीत्या तिने पार पाडले. यापूर्वी तुमच्या शाळेमधून कोणी टॉपर वगैरे आला होता का या परीक्षेमध्ये? मुलं सेकंड लेवलपर्यंत क्वालिफाय झाले होते पण टॉपर आतापर्यंत कोणी नव्हतं. हे पहिली विद्यार्थिनी आहे जिने टॉप केलेलं आहे. तुम्हाला काय वाटते? खूप अभिमानानं सांगावं असं वाटतं की आमच्या शाळेतली मुलगी जी आहे तर त्या लेवलपर्यंत पोहोचणं सोपी गोष्ट नाही आहेत. प्रत्येकाला वाटतं की आपण पोहोचलं पाहिजे आणि मुलं खूप मेहनत घेतात पण त्याच्यासाठी जिद्द लागतं आणि ते तिने करून दाखवलेलं आहे. या परीक्षेचे जी मुलं टॉपर आलेली आहेत यांना बेनिफिट वगैरे काही मिळतो का यामध्ये? हो सर, ॲक्च्युली त्यांना स्कॉलरशिप पण मिळतं आणि त्यातल्या त्यात ट्रॉफी मिळेल आणि बक्षीस पण मिळतील आणि त्याच्या व्यतिरिक्त कौतुक तर आहेच सगळ्यांचं आणि सगळ्यांचा आशीर्वाद पण आहे. खूप छान गोष्ट आहे तिच्यासाठी पण आणि आमच्यासाठी पण.